So in this lecture, we are going to study the interrupt vector as well as interrupt priority and program related to the interrupt. So in previous lecture, we have studied serial communication. Now we'll study the interrupt control program. So whenever suppose already in serial communication, we are monitoring interrupt, RITI, correct? But there are other interrupts also, like reset interrupt is there, timer interrupts are there, correct? External interrupts are there, and obviously serial communication interrupt. Actually, you can say there are reset, external 0, external 1, T0, T1, and RITI. Likewise, 6 interrupts are there. Okay, means whenever any interrupt occurs, it is expected that microcontroller will halt its executing program and it will attend the interrupt. Interrupt will lakshya dil and interrupt will execute karel. Baror? But in microcontroller, as you can know, 6 interrupts are there. RITI hai, dogan pe ki ek as use shakto. Maa par mono shakto ki 5 interrupts hai. Ek ta RIL ki wa TI. Dunia ek as vile use shakat nahi. Karan ki ek to tumhi data transmit karte ki wa receive karte. Baror? So, RITI can be considered as one interrupt. मग आता जर एकाच वेळेस रिसेट बटन दाबलं किंवा एक्सटर्नल इंटरप्ट आला, एक्सटर्नल इंटरप्ट 0 आला किंवा 1 आला किंवा T0 किंवा T1 किंवा RITI, ह्या इंटरप्ट पैकी जो एक पेक्षा जास्त इंटरप्ट एका वेळेस आले तर मग ते अटेंड कसे करायचे, त्याला लक्ष कसं द्यायचं, त्याच्यासाठी मायक्रोकंट्रोलरने स्वतःची एक प्रायोरिटी डिसाइड केली. असं एकदम सिम्पल एक्झाम्पल सांगतो. आय एम कंडक्टिंग माय लेक्चर. ओके, इन माय लेक्चर आफ्टर 10 मिनिट्स 15 मिनिट्स वन स्टुडंट कॅन request me to enter into the class. Okay, this is for interrupt number one. Second interrupt is one peon has come with some office or some notice and he want to show that notice to the students. He want request to enter in the classroom. This is the second interrupt. Or third, the third interrupt, maybe one staff person is there, he want to give some information to student of say suppose 1 or 2 minutes. This is one interrupt. My HOD may come or my principal may come. Okay, so total 5 to 6 interrupts are there. So according to me and according to you, you know that you will attend the principal first because he is the highest authority of our college. So you will attend him first. Then you will attend the HOD because he is the senior most faculty of department. Then the faculty staff member, the colleague of myself, who want to give information to students. Then peon and then lastly student. If all of them will come together at the same time, this is my priority, and according to priority, I'll give attention to everyone. Okay, so like my priorities are there depending to interrupts. Similarly, microcontroller also has interrupt priority. But first of all, to enable and disable interrupt, this is the most important thing. Means whenever you are running microcontroller, if interrupt occurs, it depends upon you whether to give attention to interrupt or not. Means you can disable the interrupt, you can enable the interrupt. म्हणजे जर तुमचा एखादा खूप इम्पॉर्टंट प्रोग्राम एक्झिक्युशन चालू आहे जो की इंटरप्ट पेक्षा जास्त महत्वाचा आहे, अशा वेळेस तुम्ही सगळे इंटरप्ट डिसेबल करू शकता. इंटरप्ट आला पण तरी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ओके, आणि जर तुम्हाला वाटलं की ह्या पर्टिक्युलर ऍप्लिकेशन साठी फक्त रिसेप्ट इंटरप्टलाच अलाव करायचं, बाकीचे इंटरप्टला अलाव करायचं नाही, मग तुम्ही पर्टिक्युलर सिंगल इंटरप्ट पण तुम्ही एनेबल करू शकता किंवा डिसेबल करू शकता. ओके, सो इन दिस वे द इंटरप्ट्स आर देअर, इंटरप्ट प्रायोरिटीज आर देअर, अँड वी कॅन एनेबल अँड डिसेबल द इंटरप्ट्स युझिंग द इंटरप्ट एनेबल रजिस्टर, IE रजिस्टर. सो आय विल शेअर द स्क्रीन ऑफ इंटरप्ट रजिस्टर, इंटरप्ट एनेबल रजिस्टर. So on screen, as you can see, IE register is there. 8-bit register, obviously, again 0 to 7. 0 is EX0, means external interrupt number 0. Two external interrupt hai, EX0, EX1. So bit 0 is EX0, bit 1 is ET0. ET0 manje tumcha jo timer 0 hai, tyacha overflow flag TF. TF0 हा एनेबल का डिसेबल करायचा हे कोण ठरवतो? आयई रजिस्टरचा बिट नंबर 1. याचा लॉन्ग फॉर्म आहे एनेबल, ई फॉर एनेबल. वेन यू राईट 0 इन ऑल दिस बिट्स म्हणजे सगळे इंटरप्ट झाले डिसेबल, अँड वेन यू राईट 1 इन ऑल द एनेबल बिट्स देन
तो इंटरप्ट एनेबल होतो, म्हणजे तो इंटरप्ट आला की त्याच्याकडे अटेन्शन जाईल, अदरवाइज अटेन्शन जाणार नाही. सो ex0 ला 0 टाकला तर एक्सटर्नल इंटरप्ट 0 डिसेबल होईल, इथे 1 टाकला तर तो एनेबल होईल, म्हणजे इंटरप्ट आला तर तो त्याला कन्सिडर करेल. ओके, अँड सो नेक्स्ट इज ex1. जसा ex0 आहे तसा ex1 एक्सटर्नल इंटरप्ट 1. हा 0 आणि 1 एनेबलिंग डिसेबलिंग साठी तर मी परत आता एक्सप्लेन करणार नाही. सो ex0 इज फॉर एक्सटर्नल इंटरप्ट 0, t0 फॉर टाइमर ओव्हरफ्लो 0, एक ex1 फॉर एक्सटर्नल इंटरप्ट 1, et1 टाइमर ओव्हरफ्लो नंबर 1 म्हणजे tf1, es es म्हणजे सिरियल कम्युनिकेशनचे, म्हणजे जे riti करायचे, आणि ea म्हणजे प्रत्येक बिटला सेपरेटली ऍक्सेस करण्यापेक्षा तुम्ही ई ए ला जर 1 टाकलं तर सगळे एनेबल होतील, ई ए ला 0 टाकलं तर सगळे डिसेबल होतील. ओके, सो व्हेन यू क्लिअर आय ई पॉइंट 7 खाली लिहिलेलं आहे बघा, व्हेन वी क्लिअर आय ई पॉइंट 7 ऑल द बिट्स गेट क्लिअर ऍट अ टाइम. आणि तुम्ही इथे जर 1 सेट केलं तर सगळे ऍट अ टाइम एनेबल होतील. मग तुम्ही सिंगल पण एनेबल डिसेबल करू शकता किंवा सगळे पण एनेबल डिसेबल करू शकता. ओके, सो दिस इज युअर इंटरप्ट एनेबल रजिस्टर. आई होप इट इज क्लिअर. नाव इंटरप्ट प्रायोरिटी व्हेक्टर. आता प्रत्येक इंटरप्टला एक व्हेक्टर आहे, ठीक आहे, व्हेक्टर ऍड्रेस आहे, म्हणजे तो इंटरप्ट कुठे लोकेटेड आहे. तुम्हाला ज्यावेळेस एखादा इंटरप्ट रिसीव झाला की त्याच्यावरून तुम्हाला कळलं पाहिजे की इंटरप्ट आलाय. ओके, सो as you can see here, interrupt numbers, external interrupt 0 means IEX0 cha vector address hai 0003, timer 0 cha jo interrupt hai to hai BH, external cha hai 13H and timer 1 cha hai 1BH and serial port cha hai 23H. ha sequence lakshat thevaycha asel to sopa hai, ha 3 नंतर B, B नंतर 3 परत बघा 3B 13 1B 23. सो वेक्टर ऍड्रेस तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता. एक्सटर्नल 0 टाइमर 0, एक्सटर्नल 1 टाइमर 1 अँड सिरियल पोर्ट. याच्यात रिसेटचा वेक्टर नाहीये, बट रिसेट इज द हायेस्ट प्रायोरिटी इंटरप्ट. ओके, सो दीज आर द इंटरप्ट वेक्टर्स. हे वेक्टर तुम्हाला मॉनिटर करायचे आहे. हा वेक्टर आला, रिसीव्ह झाला, म्हणजे तुमचा इंटरप्ट आला. सिंपल आहे. इंटरप्ट वेक्टर का कामात येतो, रिझन इज हा तुम्हाला डेटा मिळाला, हा वेक्टर आला, म्हणजे तुमचा इंटरप्ट रिसीव झाला असं तुम्हाला मायक्रो कंट्रोलर सांगतो. ओके, देन विल गो फॉर इंटरप्ट प्रायोरिटीज. इंटरप्ट प्रायोरिटी सो फॉर सेटिंग इंटरप्ट प्रायोरिटी this is one register. So as you can see in this register, all the bits are similar to I. फक्त इथे p च्या जागी काय e आहे. If you remember I register, you can remember IP register. Okay, बघा इथे ex0 होतं, et0 होतं, ex1 होतं, et1 होतं आणि es होतं, बरोबर. म्हणजे इकडे enable होतं, इकडे आता priority आहे. जर तुम्हाला तुमचं एखादा डिव्हाइस तुम्ही कनेक्ट केलेला असेल ex1 ला आणि ते हायेस्ट प्रायोरिटी डिव्हाइस असेल, तर तुम्ही जर इथे 1 लिहिलं टाइमर 2, तर तो टाइमर 2 जो 8052 मध्ये आहे त्याच्यासाठी पण काम आहे. हा लिहिला नाही तरी चालेल. ओके, सो फॉर सेटिंग दिस प्रायोरिटी यू कॅन राईट 1 हियर. आणि जर तुम्ही सगळ्या ठिकाणी 00 लिहिलं तर जी मायक्रो कंट्रोलरची इनबिल्ड प्रायोरिटी आहे त्याच्यानुसार तो काम करणार. नाव द हायेस्ट प्रायोरिटी इज फॉर एक्सटर्नल इंटरप्ट नंबर 0.
okay, reset nantar highest priority is x 0, then to the timer 0, then to the time external interrupt number 1, then PT 1, then for serial communication. म्हणजे प्रायोरिटी पण लक्षात ठेवायची असेल, बघा तुम्ही जर आई रेजिस्टर लक्षात ठेवला तर तुमचा वेक्टर ऍड्रेस पण लक्षात राहतो, बरोबर, की 0th बिटला काय एक्सटर्नल 0, एक्सटर्नल 0 ला 3H, मग 1 बिट नंबर कोणता होता PT 0 टाइमर 0 चा, त्याचा वेक्टर ऍड्रेस लगेच BH, 3 नंतर B, B नंतर 13, 13 नंतर 1B, नंतर 23, आणि तो सिक्वेन्स असाच आहे, लक्षात राहता. आई रिमेंबर झाला की आयपी रिमेंबर राहणार, ओके, आणि आयपी वरून तुम्हाला प्रायोरिटी पण लगेच कळते, ओके. सो बाय रिमेंबरिंग आई यू कॅन रिमेंबर द वेक्टर ऍड्रेस, आयपी रजिस्टर अँड द प्रायोरिटी ऑर्डर. हायएस्ट आहे एक्स झिरो ला आणि लोअर आहे सिरियल कम्युनिकेशन आरआयटीआय ला. सो बाय रिमेंबरिंग आई ओनली यू कॅन रिमेंबर ऑल द थिंग्स, ओके. सो वी कॅन गो फॉर प्रोग्रामिंग नाव. सो already we have seen the timer, wait a minute. So now if you go for programming, our first program for serial communication is that the LED is connected to port 1.0, pin number 0 of port 1. That LED is to be toggle continuously. So LED apply continuous toggle karayche. So for toggling that LED continuously, we have to use timer number 1 in mode 0. Mode 0 tene dilay. सो मोड झिरो चा टायमर ओव्हरफ्लो झाला, टायमर जर ओव्हरफ्लो झाला तर टीएफ झिरो जो आहे तो टीएफ वन जो आहे तो वन होईल. सो टीएफ वन वेन बिकम्स वन मग तो इंटरप्ट देतो आपल्याला, बरोबर. तो इंटरप्ट मॉनिटर करायचा आहे. बघा आपण जे प्रिव्हियस प्रोग्राम बघितले टायमर्स रिलेटेड, बघा इथे मी तुम्हाला दाखवतो ऑलरेडी वरती, बघा इथे हा जर प्रोग्राम तुम्ही बघितला, ठीक आहे, हा जो माय बीट आहे, माय बीट हा तुम्ही कंटिन्युअसली 1010 करताय, बघा इथे 1010 करताय युझिंग टायमर, म्हणजे टायमरचा डिले कम्प्लीट झाला की तो टॉगल करतोय. तर हा वेगळा प्रोग्राम झाला, हा म्हणजे आपण युझिंग टायमर डिले प्रोड्यूस करतोय. आता आपल्याला युझिंग टायमर डिले प्रोड्यूस नाही करायचं, जेव्हा पाहिजे तेव्हा टायमर ओव्हरफ्लो झाला की तुमचा एलईडी टॉगल झाला पाहिजे, असा प्रोग्राम आपल्याला लिहायचा. सो टायमर मध्ये काउंट टू बी लोडेड फॉर टायमर एनी व्हॅल्यू असेल, कारण की त्यांनी स्पेसिफाय केलेलं नाहीये, ओके, दिस कॅन बी एनी व्हॅल्यू. बघा आता इथे व्हॉइड डिलेची गरज पडणार नाही, देयर इज नो रिक्वायर्ड ऑफ व्हॉइड डिले. सो व्हॉट विल डू एस बिट एलईडी ला नाव दिलं आपण पी 1.0, 1.0 नाव दिलं एलईडी म्हणून, ठीक आहे. मग आता एस मोड मध्ये टायमर 0 मध्ये युज करायचं आहे, ओके, मोड 0 मध्ये युज करायचं आहे टायमर 0. सो ऑल बिट्स विल बी 0, बरोबर. टायमर 1 जो आहे तो मोड 0 मध्ये करायचा आहे, मोड टी मोड मध्ये 0 0, ओके. एसकॉन ची गरज नाहीये, सिरियल कम्युनिकेशन नाहीये, बरोबर. टीएच वन मध्ये तुम्ही काही पण, जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे यू कॅन राईट एनी व्हॅल्यू इन टीएच अँड टीएल. कुठली पण व्हॅल्यू त्याच्यामध्ये लोड करू शकता, यू कॅन लोड एनी व्हॅल्यू. I have loaded this value. Now see our IE register. IE register madhe, again I'll share the screen, that IE register. See this. We have to monitor 81 na. We have to monitor 81. आपल्याला त्याला एनेबल करावं लागेल, मग सगळ्या ठिकाणी 0 आणि इथे 1 टाकावं लागेल आणि बाकी सगळ्या ठिकाणी 0. सो इन आई रजिस्टर वी हॅव टू लोड 0 8.
08 because timer ahe correct timer ahe kiwa tumhi ithe jari ea cha jagi 1 takla if you write 1 in ea all enable hotil all enable jhale tar aplyala program madhe kai effect hu shakto mhanun apan kay karnar fakt 81 cha jagi enable karnar ani ea la pan enable ani baki sagle 0 0 so we will write 88 आपण ईए मध्ये 1 टाकला आणि 81 मध्ये 1 टाकला बरोबर आता टाइमर स्टार्ट केला टाइमर स्टार्ट केला बरोबर See this program. You will get nothing out of this program because they have loaded TMT mode. TH and TL मध्ये व्हॅल्यू लोड केली इंटरप्ट एनेबल केला टाइमर स्टार्ट केला पण टाइमर कंप्लीट झाल्यावर काय ऍक्शन घ्यायची आपण लिहिलंच नाही करेक्ट आपण ते इथे लिहिलेलं नाही मग टाइमरचा जो वेक्टर आहे टाइमर वेक्टर 1 टाइमर 1 चा जो वेक्टर आहे तो कसा ऍक्सेस करायचा व्हॉइड टाइमर 1 underscore vector void see vector kasa access kela baka void timer 1 vector mhanje ata apan kay kartoy see what we are doing टाइमर मध्ये वैल्यू लोड के लिए टीमोड मध्ये टाइमर मध्ये वैल्यू लोड के लिए इंटरप्ट एनेबल केला टाइमर स्टार्ट केला टाइमर स्टार्ट झाल्यानंतर टाइमर कंप्लीट होईल बरोबर म्हणजे ह्या टीएच आणि टीएल मध्ये दोन्ही ठिकाणी काय लोड होईल एफएफ दोन्ही ठिकाणी एफएफ लोड होईल एफएफ लोड झाला म्हणजे टाइमरचा ओव्हरफ्लो बिट काय होणार 1 होणार सो टाइमर ओव्हरफ्लो बिट बिकम्स 1 टाइमर ओव्हरफ्लो बिट बिकम्स 1 सो तो जो इंटरप्ट आहे तो आता ऑकर होईल कारण की आपण इथे त्याला एनेबल केलेले या आई इंस्ट्रक्शन द्वारे आपण त्या इंटरप्टला एनेबल केलेले सो बिकॉज ऑफ एनेबलिंग दैट इंटरप्ट व्हेन ओव्हर टाइमर बिकम्स ओव्हरफ्लो द इंटरप्ट इज जनरेटेड मग तो इंटरप्ट जनरेट झाला की तो ऑटोमॅटिकली ह्या लूप मध्ये एंटर करेल हा जो लूप इथे मी वरती लिहितो त्याच्यामध्ये एंटर करेल आता या लूप मध्ये मला काय करायचंय एलईडी ला टॉगल करायचंय फक्त निगेशन ऑफ एलईडी लाइक दिस एलईडी निगेशन म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा टाइमर ओव्हरफ्लो होईल एलईडी निगेशन मध्ये जाईल म्हणजे पहिले 1 असेल 0 असेल 1 असेल 0 असेल व्हॉट एव्हर ठीक आहे एलईडी काय होईल निगेशन मध्ये जाईल बरोबर पण आता तुमचा इंटरप्ट ऑकर झाला टाइमर ओव्हरफ्लो झाला बरोबर मग टाइमर मध्ये आपल्याला परत सुरुवातीच्या व्हॅल्यूज द्याव्या लागतील बरोबर ज्यावेळेस टाइमर ओव्हरफ्लो होईल त्याची व्हॅल्यू एफएफ होईल ना परत आपल्याला वेक्टर नल करण्यासाठी आपल्याला परत काय करायला काय करावं लागेल टाइमरचे व्हॅल्यूज परत इनिशियल व्हॅल्यूज लिहाव्या लागतील सी आवर प्रोग्राम इज कम्प्लीट सी इन दिस प्रोग्राम यू कॅन लोड एनी व्हॅल्यू इन टाइमर एलईडी नाव दिलं 1.0 ला करेक्ट टाइमर वेक्टर नंतर एक्सप्लेन करतो पहिले हा एक्सप्लेन करतो बघा इन व्हॉइड मेन आय हॅव रिटन व्हाइल 1 म्हणजे कंटिन्युअस एक्झिक्युट होईल व्हाइल 1 च्या आत सगळं कंटिन्युअस एक्झिक्युट होतं टी मोड मध्ये 00 टाकला टाइमर 1 जो आहे तो मोड 0 मध्ये टाकला टीएच मध्ये 25 टाकलं हेक्स व्हॅल्यू टीएल मध्ये B7 हेक्स व्हॅल्यू टाकली आणि 81 हा इंटरप्ट एनेबल केला रेजिस्टरला रेफर करा तुम्ही आई रेजिस्टरला सो आय हॅव रिटन 88
म्हणजे ईएला पण वन केलं आणि याला पण एनेबल केलं आणि टायमर स्टार्ट केलं. टायमर स्टार्ट झाल्यावर जेव्हा तो कम्प्लीट होईल त्यावेळेस इंटरप ऑकर होईल. मग तो इंटरप ऑकर झालेला ऍक्सेस करण्यासाठी टायमर वन व्हेक्टर युज केलंय मी इथे लूप म्हणून. इंटरप ऑकर झाल्या झाल्या तो ह्या लूप मध्ये इथे एंटर करेल. ओके, एलडी ची व्हॅल्यू पहिले झिरो असेल तर वन होईल आणि परत इनिशियल व्हॅल्यू लोड केला जेणेकरून तुमचा इंटरप नल होऊन जाईल. इंटरप ऍक्सेस झाला आणि तो नल होऊन जाईल. मग परत टायमरची व्हॅल्यू ही लोड झाली, परत टायमर स्टार्टच आहे, परत ओव्हरफ्लो झाला की जो एलईडी पहिले वन होता तो आता झिरो होईल, परत इनिशियल व्हॅल्यू लोड होईल. हे कंटिन्युअसली एक्झिक्युट होत राहणार. सो दिस इज अ बेसिक प्रोग्राम ऑफ युअर सिरियल कम्युनिकेशन. ओके, आय होप इट इज क्लिअर. टेल मी, इंटरप्ट वेक्टर ऍक्सेशन क्लिअर झालंय का प्रत्येकाला? Yes sir. Yes sir. Interrupt vector clear झाला का? हो सर. Yes sir. Okay. ठीक आहे. So this is your interrupt access. So we have studied serial communication and interrupt communication. So all these are basic programs are there which are in unit number 2. So our unit number 2 is